Day 35. Shri Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai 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 Ram. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार. श्री गणेश स्तवन, चौथे सत्र. एता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी. होऊनी जाती देशधडी, नाम मात्रे. जय जय रघुवीर समर्थ. 1, 2, 4. समर्थानी ह्या ओवीत स्वयं श्री गणेश कृपेचे शुभागमन म्हणजेच स्वयंबोध, नामरूपदर्शन व नामस्मरणाचे तत्काळ फळ महात्म्य निवेदिले आहे. ह्या ओवीद्वारे गूढ, गहन, सूक्ष्म व विमळ ज्ञानाची प्राप्त जाणीव कायम करून घेणे हीच समर्थ कृपा, श्री गणेश कृपा होय. ही ओवी अतिदक्षतेने अभ्यासण्यासारखी आहे. रीड इन बिटवीन द लाईन्स. एता कृपेची निज उडी. एता म्हणजे प्राप्त होता, निज म्हणजे स्वतःची, स्वयं. उडी ह्या शब्दाचे 3 दृष्टिकोनातून 3 अर्थ समजावी. 1. येथे उडी ह्या शब्दाचा अभिप्राय बोध असा आहे, अर्थात निज उडी म्हणजे स्वतःचा बोध, स्वयंबोध, शुद्ध ज्ञान. 2. उडी हा गतिसूचक शब्द असल्यामुळे तो जलद गतीचा द्योतक आहे. त्यामुळे उडी ह्या शब्दाचा अर्थ तत्काळ, लगेच, तत्क्षणी असा होतो. 3. उडी हा गतिवाचक व क्रियावाचक शब्द असल्यामुळे ऊर्ध्व झेप घेण्याची प्रक्रिया दर्शवतो. ऊर्ध्व झेप म्हणजे ऊर्ध्वगती. पुढील अभ्यास विवेक बुद्धीने कुंडलिनी जागरणाची प्रक्रिया जाणावी. या ऊर्ध्वगतीचा संबंध ऊर्ध्वरेता जीव व नाममात्रे या शब्दाशी येतो. नाम म्हणजे स्मरण. स्मरण कोणाचे? मात्रेचे. मात्रा कोणत्या? अकार, उकार, मकार, जो ओंकार, मूळ ध्वनी, ओंकार स्वरूप श्री गणेश. ऊर्ध्वरेता जीवास जेव्हा नामरूप, मात्रारूप, ओंकार स्वरूप स्वयंभू श्री गणेशाची शुद्ध ज्ञानबोधाची कृपा प्राप्त होते, तेव्हा त्या ऊर्ध्वरेता जीवाची तत्काल कायापालट होते, ज्याला द्विज असे म्हणतात. कायापालट म्हणजे असा समज की निजबोधाची कृपा संपादन करण्यापूर्वी अज्ञान, भ्रांती, मोहपाश, रागद्वेष, कामक्रोध, मदमत्सर, दंभ, अहंकार इत्यादी सर्व विघ्ने जीवाला भयभीत करायची आणि आता त्या सर्व विघ्नांचे मोल क्षुल्लक असल्याची जाणीव झाल्यामुळे सहजपणे ती विघ्ने स्वतःच भयभीत होऊन देशोधडी म्हणजे अंतःकरण पटलावरून तत्काळ नाहीशी होतात. ओवीतील बोध, निजबोध म्हणजेच नाम. नाम म्हणजेच निजबोध. निजबोधाचे कायम स्मरण असावे. नामस्मरणात ऊर्ध्वरेत असावे. ओंकार स्वरूप श्री गणेशाचे सगुण रूप स्मरावे व भजावे. कलौ चंडी विनायको. श्रीराम. प्रश्न मंजुषा. कालची उत्तरे.
श्री गणेशाच्या कृपेने भ्रांतीची पडळे वितळतात. समर्थांनी काळाला विश्वभक्षक हे विशेषण लावले आहे. आजचे प्रश्न. जीवास कोणाची कृपा प्राप्त होते? चौथ्या ओवीत कशाची महिमा सांगितली आहे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.